बोलू. नमस्कार, परब किचन मध्ये सरोज परब तुमचा खूप खूप मनापासून स्वागत करता. आता ही सर खूप गर्दी चाललेली आहे आणि जेवणाची जय्यत तयारी चालू आहे. इकडे कांदे चिरतात, ही सर खोबरा घासला जाता, इकडे बघा गरम गरम तोप उतरवले जातं आणि त्याच्यानंतर तिथं डाळ ढवळली जाता, तिथं भात शिजलेला ठेवलेला. आता ही सगळी जी गजबज आणि गोंधळ चालू आहे आणि हे सगळं जेवणाचं मान मांडलेलं तो कशासाठी तुमचा पण प्रश्न पडला असा, तर त्याचा उत्तर ह्या की आमच्या श्रावण गावामध्ये या वर्षी म्हणजे दर 3 वर्षांनी गोंधळ हा कार्यक्रम केला जातो. देवी तो गोंधळ, भवानी आई तो गोंधळ केला जातो. आमच्या सावंतवाडी साईडला देवीची जत्रा असतात दरवर्षी, पण इकडे सासरी श्रावणामध्ये आपला देवीचा गोंधळ घातला जातो दर 3 वर्षाने. तर आता ह्या गोंधळाच्या जेवणासाठी तयारी चाललेली आहे. पण या गोंधळाचं वैशिष्ट्य काय आहे की ह्यो गोड्या जेवणाचा गोंधळ आहे. आपण सर्रास बघितलं काय काय ठिकाणी महाराष्ट्राच्या काय काय ठिकाणी तिखट जेवणाचा गोंधळ असतो, म्हणजे बकऱ्याचा मान देतात आणि त्या बकऱ्यापासून मटण करून तो तशा प्रकारचा गोंधळ असतो. पण हा जो आपल्या श्रावण गावातला गोंधळ आहे तो गोड्या जेवणाचा गोंधळ आहे. तर आपण सांगूया की किती माणसांसाठी हे जेवणाची तयारी चालू आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही किती म्हणजे प्रमाण सांगा. म्हणजे जर कोणाला तुमच्या गावी जर असं जेवण करायचं असेल, सार्वजनिक सामायिक जेवण तर करतातच ना, तर करायचं असेल तर तुम्हाला ह्या व्हिडिओ मधनं मदत होईल की तुम्हाला कळेल की किती प्रमाणात किती वस्तू घ्यायची आणि ते जेवण कसं करायचं. तर तुम्ही सांगू शकता की किती माणसांसाठीची तयारी चाललेली आहे. साधारण 2,500 माणसांची ही तयारी चाललेली आहे. 2,500 माणसांचं जेवण, त्याच्यात डाळ, भात, गोडी डाळ, भाजी भाजी हा आणि लोणचं पापड असं काहीतरी. लोणचं पापड. आता ही जी डाळ तुम्ही घातला ती डाळ किती किलोची आहे साधारण? 35 किलोची आहे. त्याच्यामध्ये तूर डाळ आणि मूग डाळचा मिक्स आहे. प्रमाण सांग, तूर डाळ आणि मूग डाळ. प्रमाणात 25 किलो तूर डाळ आणि 5 किलो मूग डाळ. 25 किलो तूर डाळ आणि 5 किलो मूग डाळ. आणि ही गोड्या वाटपाची डाळ आहे जी गोडी, आपली गोडी. मालवणी गोड्या वाटपाची डाळ आपण करतो तीच आहे. आता पुढे जाऊया आपण. आता इकडे काय आहे, इकडे कशाची तयारी केलेली आहे? ही लापशी. हे लापशीसाठी दूध लापशीसाठी. किती लिटर दूध आहे? 20 लिटर दूध आहे. 20 लिटर. आणि लापशी किती 15 किलो. 15 किलो लापशीसाठी 20 लिटर दूध लागता. आणि तुम्हाला डाळ किती ह्याची किती जणांसाठी माणसांसाठी तुम्ही ही आता फक्त 1200 माणसांची आहे. 1200 माणसांची. त्याचं प्रमाण तुम्हाला 25 किलोचं सांगितलं. आता आपण पुढे जाऊया. इथे मिक्सर वगैरे लावतात तर आपण बघूया यांनी वाटपासाठी काय तयारी केलेली आहे. ही डाळीचं वाटप झालं. ह्याच्यासाठी साधारण खोबरं किती? खोबरं 8 नारळ. 8 नारळ आणि त्याच्यामध्ये आपलं काय काय खोबरं म्हणजे आपले ओले नारळ, ओळे नारळाचं आणि टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, राई, जिरा. हा ह्या आपल्या मालवणी वाटपाची. आता पुढे हे टमाटर आणि काय लावतात ते आपलं दाखवा. हे जे वाटप तुम्ही केलं हे कुठल्या भाजीसाठी? हे डाळीचं आणि भाजीचं आहे पेट. हा आपली भाजी कोणती केली करणार आहोत? छोले भाजी आहे. छोले भाजी. तर ह्याचं प्रमाण सांगाल तुम्ही? याचे 10 किलो टमाटे, म्हणजे पुढे येऊन दाखवा. हे टमाटर त्याच्यामध्ये टमाटर काय 10 काय? किलो. हा आलं लसूण पेस्ट किती? 1.5 किलोची. 1.5 किलोचे. हा. आणि ते खोबऱ्याचं हे काजू आणि मगज बी. काजू आणि मगज ती किती वापरणार? 2 किलो आहे. 2 किलो. हा, काजू जास्त की मगज बी? दोन्ही सेम घ्यायचं. सुकं खोबरं 1.5 किलो साधारण. 1.5 किलो. हा, 1.5 किलो सुकं खोबरं आणि त्याच्यात ओव्या नाव्याचं 5-6 नाव्याचं दूध. आणि छोले किती भिजत घातले? छोले- इथे घातलेत का? छोले 30 किलो. दाखवाल जरा छोले 30 जे किलो. आपण भिजत इथे घातलेत का? उघडा तो. अरे डाळ आहे. ही डाळ उकडून घेतली ना अगोदर? उकळून घेतलेली डाळ आहे. हा हे उकडून घेतलेली डाळ आहे. नंतर फोडणीला घालणार आहे. हा हे बघा इथे छोले 30 किलो म्हणालात ना? या ही बटाटे कापून ठेवलेली आहे इथे. ही किती किलोची आहे? 15 किलो बटाटी आहे. म्हणजे 30 किलो छोले आणि 15 किलो बटाटे. आणि त्याच्यासाठी तो मगाचं जे तुम्ही प्रमाण ते सांगितलं प्रमाण सांगितलं. ते वाटतात. म्हणजे काजू, मगज, आपलं सुकं खोबरं, ओलं खोबरं, टोमॅटोची पेस्ट, आला लसूणची पेस्ट, हो. ह्याचं जे प्रमाण तुम्हाला सांगितलं. आता आपण पुढे जाऊया. टमाटरला 2 किलो. हा आता कार्यक्रम हा या. हा. आता हे छोले आपण कसे उकडून घेतले? मीठ आणि हळद घालून की नुसतेच असे उकडून घेतले? हळद मीठ घालून छोले आणि डाळ पण तशीच हळद मीठ घालून उकडून घेतले. आणि तिथे
हा. आता आपल्या या कार्यक्रमाचं तुम्ही देवीकडे घेऊन जाऊया. चला आपण ज्या भवानी आईच्या देवीसाठी हा गोंधळ ठेवलेला आहे त्याचं तुम्हाला आता स्वरूप सांगतो. हा हे बघा इथे आपल्या महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या कानाकोपऱ्यामधलं फेमस वाटप आपलं मालवणी वाटप. आता हे मालवणी वाटपासाठी किती कांदे वापरले? 25 किलो कांदे. 25 किलो कांदे. 25 किलो ते तेलात भाजून घेतले की असे तेलावरती भाजी. तेलात भाजून भाजी. आणि ह्याच्यासाठी खोबरं किती? खोबरं 8 ते 10 नारळ. 8 ते 10 नारळ. आणि ओले नारळ. ओले नारळ. सुकं खोबरं थोडंसं प्रमाणात. सुकं खोबरं थोडं. 7 ते 8 किलो. मालवणी वाटपामध्ये तुम्ही सुकं खोबरं कमी वापरा आणि ओला नारळ जास्त वापरा आणि कांद्याचं प्रमाण पण जास्त. हा. पण कांदे तुम्हाला व्यवस्थित भाजले पाहिजे ना त्याचं वाटप परत खराब होऊ शकतं कारण हे दिवसभर टिकवायचं आहे. त्याच्यामुळे हे बघा ह्या अशा प्रकारे ब्राऊन व्हायला पाहिजे. हे बघा आता तिकडे ह्या आपल्या गावातल्याच ज्या बायका आहेत ना तुम्हाला म्हणजे आमच्या परवांच्या हा. आता आपण विचारूया हे असं देवीची तयारी आणि जेवणाच्या तयारीला तुमचं असं कसं वाटतंय? म्हणजे मनामधून आनंद होतोय की कसं? म्हणजे तुमची भावना काय आहे? बोल लवकर. हा भावना काय आहे? बोला. देवीची सेवा आमची. हा आमच्या निमित्ताने आमच्या हातून देवीची सेवा होते. देवीची सेवा होते ह्याचा तर समाधान. हा आणि ह्याचा एक वेगळा आनंद असतो. होतो. आनंद. इथे कुणालाही कष्ट जाणवत नाहीये की आपण 1.5-2 चार लोक भेटतात, बोलणं होतं. हा सगळं होतं. म्हणजे ह्यांचं असं कुठेही असं म्हणणं नाहीये की आम्हाला खूप जास्त कष्ट पडतात की आम्ही 1.5-2 हजारासाठी जेवण करतोय. 4 लोक भेटतात, बोलणं होतं सगळं. आता ही सांगेल असं ढवळताना तुला कसं वाटतंय? आम्ही आनंदाच्या क्षणी आम्ही हे काम करतोय. आम्हाला आमच्या देवीचा आनंद आहे. चला आता आपण पुढे जाऊया. इथे बघा कोथंबीर वगैरे आता बऱ्यापैकी सगळं काम संपत आलेलं आहे. आता किती वाजले? जवळजवळ 11:30 होत आले ना दुपारचे. 11:30. आपली ही सुरुवात किती वाजता केलेली आपण? सकाळी 8 वाजता. 8 वाजतापासून ही जेवणाची सुरुवात आहे. मग आता जवळजवळ हे बघा इथे भात पण शिजवून हे बघा ठेवलेला. हा किती किलोचा भात आहे? आज साधारण 100 किलोचा भात आहे. 100 किलो. हा आणि चालू आहे अजून त्याचं. हा अजून एका कारण साईडला भात चालू आहे. हा काढलेला जवळजवळ 100 किलोचा भात आहे. हा आपण आता मंदिरामध्ये जाऊया. चला आता पुढची गोष्ट आपण इथे आता ही जेवणाची तयारी तुम्हाला दाखवली. आता हे बघा हा आपला देवीचा परिसर आहे. लिंगेश्वर देवीचं देवाचं मंदिर आहे समोर आणि त्याच्या समोर भवानी देवी. आता माहिती आपण गोंधळाविषयी माहिती. आता हा आवाज बंद राहू दे. हा देवीच्या इथे देऊया ना. हा आमचा श्रीदेव लिंगेश्वर आमचं ग्रामदैवत त्याचा हा परिसर. हा ग्रामदेवताला बाजूलाच आमच्या आई भवानीचं मंदिर आहे. आमच्या लिंगेश्वर मंदिराच्या समोर आई भवानीचं मंदिर आहे आणि आमचं वशिक कुळाचार हे आमचं त्याच्या उजव्या बाजूला मंदिर आहे. आमचे सगळे कार्यक्रम हे याच मंदिर परिसरात होत असतात. ही आमच्या देवीविषयी माहिती आणि हे अशा 2 देवी आहेत, भगवती आणि भवानी. ही आमची मुख्य देवी भगवती आणि ती भवानी यांचा गोंधळ आज या ठिकाणी होतोय. हा त्रैवार्षिक परब समाजाचा गोंधळ आहे. या गोंधळाची रूपरेषा एक वैशिष्ट्य असं आहे की गोंधळ म्हटल्यानंतर प्रत्येक ठिकाणी बकरा किंवा कोंबड्या याचा बळी दिला जातो. पण आमच्या पूर्वजांनी इथे आमच्या श्रीदेव लिंगेश्वर मंदिर परिसरातच हे मंदिर असल्यामुळे त्याच्या ठिकाणी कोणताही बळी दिला जात नाही. या ठिकाणी फक्त शुद्ध शाकाहारी जेवण हाच या देवीचा प्रसाद असतो आणि या देवीच्या प्रसादाला या ठिकाणी जे भक्तगण येत असतात त्यांना दुपारी आणि रात्री दोन्ही वेळी हा प्रसाद दिला जातो. दर 3 वर्षांनी आमचा गोंधळ असतो आणि तो आज आहे. आज 17 फेब्रुवारी 2026 रोजी हा गोंधळ आहे. या गोंधळाची सुरुवात संध्याकाळी 5:30 वाजता देवीचे याचे जे आहे ती 5:30 वाजता सुरुवात होणार आहे. 5:30 वाजता या ठिकाणी आम्हाला देवीची स्थापना करून ते आम्ही जोगवा मागण्यासाठी आमच्या परवाडी मध्ये जाणार आहोत. ही देवी बरोबर त्यांचे जे काही गोंधळी असतात त्या गोंधळांना घेऊन आम्ही जोगवा मागण्यासाठी या ठिकाणी जाणार आहोत. आणि त्या जोगवा मागून झाल्यानंतर या ठिकाणी रात्री 8 ते 8:30 वाजता देवीचा मांड केला जाईल आणि देवीचा मांड केल्यानंतर गोंधळाला सुरुवात होईल. त्यावेळी प्रथमतः देवीचा मांड करते गोंधळाला सुरुवात करते वेळी या ठिकाणी गोंधळी त्यांची मांडणी करून आमची भवानी देवी हा तो अवतार या ठिकाणी धारण करेल आणि अवतार धारण झाल्यानंतर
त्या ठिकाणी ड्युटी पेटवली जाईल आणि ती ड्युटी घेऊन ही भगवती भवानी या सर्व आमच्या मंदिर परिसरातील देवदेवतांचं दर्शन घेणार आणि दर्शन घेतल्यानंतर तिथे ओटी भरण्याचा कार्यक्रम आमचा सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे एक ड्युटी पेटवली जाते, त्याच्यात तेल घालण्याचाही प्रकार या ठिकाणी केला जाणार आहे. आणि काही आमचे या ठिकाणी उपवास धारक असतात, ते उपवास जे धारक करतात, उपवासवाले आमचे ड्युटीमध्ये तेल घातल्याशिवाय या ठिकाणी प्रसाद घेतला जात नाही. तो सुद्धा प्रसाद शुद्ध शाकाहारी प्रसाद इथे घेतला जातो. हे आमचं आपले लिंगेश्वर लिंगेश्वराचं अधिष्ठान आहे. आमचं स्वयंभू पिंडी आहे, एकाच पाषाणात कोरलेली आहे. हे गेल्या 2018 साली आम्ही या ठिकाणी या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे परब समाजाने. आणि त्याच बाजूला हा जो आमचा वशिष्ठ मूळ पुरुष या ठिकाणी आला, तो या ठिकाणी त्यांनी बसवलेला आहे. हे आमचे संपूर्ण जे 12 देवस्थान आहे, ही परब समाजाच्या हातून एकत्रच पूजा व्हावी म्हणून ही संपूर्ण गावाची काही 12 देवस्थान आहे ती सगळी या ठिकाणी काही मांडलेली आहे. आणि परब समाजाच्या हातून त्याची दर दिवशी पूजा होते. प्रत्येक कोणत्याही शंकराचं मंदिर घेतल्यानंतर त्या ठिकाणी लिंगायत पुरव किंवा ब्राह्मणाच्या हस्ते पूजा होते. असं एकमेव आमचं ठिकाण आहे की मराठा समाजाच्या हातून त्याची पूजा होते, आमच्या परब समाजाच्या हातून पूजा होते. असं हे आमचं लिंगेश्वराचं हे आहे. आता आपण त्या देवस्थानाकडे जाऊया. तुम्हाला म्हणजे पूर्ण आमच्या गावचं श्रावण गावचं जे देवस्थान आहे त्याची तुम्हाला माहिती देतो आम्ही. आणि इकडे प्रत्येक देवाचा आणि प्रत्येक ठिकाणाचा एक कुळाचार असतो, तो पाळला गेला पाहिजे. आता आपण इथे आलेलो आहे, इथे अभिषेक चालू आहे. हा आमचा वशिष्ठ कुळाचार आहे. बहुतांश ठिकाणी वशिष्ठ कुळाचार हा प्रत्येकाच्या घरात असतो, परंतु आमचा परब मराठा समाजाचा वशिष्ठ कुळाचार हा आमच्या मंदिराच्या बाजूला ते छोटंसं मंदिर आहे, त्या ठिकाणी वशिष्ठ कुळाचार आहे. या ठिकाणी आमच्या वशिष्ठ कुळाचाराचा होम हा प्रत्येक वर्षी श्रावण महिन्याच्या 3ऱ्या सोमवारी केला जातो. आणि हा वशिष्ठ कुळाचाराचं जे काही अखंडर आहे ते समोर या ठिकाणी लावलेले आहे. हे वशिष्ठ काही ठिकाणी आमची नागपंचमी पण या ठिकाणी साजरी केली जाते. लिंगेश्वर पिंडीच्या स्वयंभू पिंडीच्या मागे जे काय नागोबा आहे तेच आमच्या घरात नागपंचमी केली जात नाही. फक्त आमचं गुढीपाडवा आणि गणेश जयंती शिमगा हा घरात खेळण्याचा खेळ नाही. गुढीपाडवा आणि शिवजयंती आपले गणेश जयंती गणेश चतुर्थी हे 2च कार्यक्रम आमच्या घरात केले जातात. बाकी संपूर्ण कार्यक्रम हे आमच्या या मंदिरातच केले जातात. काय ठिकाणी जसं आता आमच्या माहेरच्या साईडला गेलं, सावंतवाडी साईडला, की नागपंचमी वगैरे घरामध्ये पुजली जाते. एक नागोबाची एक स्टाईल म्हणजे मूर्ती आणली जाते आणि तिकडेच नागपंचमी केली जाते. आमची नागपंचमी ही आमच्या मंदिरातच, जे आमच्या शंकराच्या पिंडीच्या मागे जे नागोबा आहेत त्यांचीच पूजन केलं जातं. त्याचा तीर्थप्रसाद जो काय प्रसाद आहे त्याचं पूजन आहे ते संपूर्ण परब आमची जी काही मंडळी आहे ती याच ठिकाणी येऊन केली जाते. याच ठिकाणी आमचा संध्याकाळी श्रीदेवी भगवती भवानीचा गोंधळाचा मांड बसणार आहे. आणि इथे आता रांगोळी वगैरे काढून झालेलं आहे. चालू आहे काम आता अशा प्रकार आता ही तुम्ही रांगोळी काढताय, छान वाटते. म्हणजे मला असं मी थांबली थोडा वेळ, म्हटलं काय विचारू आणि काय नको, कारण रांगोळी काढण्यामध्ये सगळे एकदम असे मग्न आहेत ना. तर तुम्ही मुंबईवरून आलेला असं मला वाटतंय, स्पेशली गोंधळासाठी. आणि गोंधळासाठी यायचा जो आनंद असतो तो वेगळाच असतो. आणि दरवर्षी आवर्जून इथे सगळेजण येतात ना. दरवर्षी नाही, सॉरी 3 वर्षातून एकदा असा हा आपला गोंधळाचा कार्यक्रम केला जातो. तुम्ही काय बोलू म्हणजे ह्या गोंधळाविषयी किंवा जे आता आपला जो कार्यक्रम होणार आहे त्याच्याविषयीच्या तुमच्या मनातल्या काही भावना, कारण तिकडे जेवण करतात त्या सुद्धा खरंच म्हणजे मनापासून आनंदाने करतात, कुठेही थकवा जाणवत नाहीये किंवा कुठेही असं मनामध्ये नाहीये की अरे एवढ्या सगळ्या जणांसाठी जेवण केलं जातं. तुमच्या पण काही सगळ्या उत्साहाने सगळे इथे काय जेवणासाठी वगैरे मदत करायला येतात, म्हणजे स्वइच्छेने वगैरे, कोणाला असं सांगावं लागत पण नाही. आणि दरवर्षी आम्ही नित्य नियमाने आम्ही गोंधळाला येतो. आणि म्हणजे देव लिंगेश्वर आम्हाला म्हणजे बोलवूनच घेतो आपल्या गोंधळासाठी. हे बरोबर आहे की आपल्याला देवच बोलवतो इथे आणि त्याचा आशीर्वाद आपल्याला नेहमी आपल्या सोबत राहावे त्याची इच्छा आहे. अशा प्रकारे हे जे आमचं सासर आहे, जे कणकवलीला श्रावण गावामध्ये, जे आम्ही नेहमी व्हिडिओ मध्ये सांगतो
तर आमच्या ह्या दिवसाच्या निमित्ताने तुम्हाला आम्ही दाखवलं की आमचं देवाचं देवस्थान कसं आहे आणि इथे होणाऱ्या गोंधळाची जेवणाची तयारी दाखवली. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की खाली कमेंट करा आणि तुमच्या गावी होणाऱ्या उत्सवाबद्दल किंवा जत्रेबद्दल किंवा कार्यक्रमाबद्दल तुम्ही खाली कमेंट करून आम्हाला सांगा, म्हणजे आम्हाला सुद्धा कळेल. कारण जसजसं कोकणामध्ये कसं असतं, गावं बदलतात तसतसे कार्यक्रम बदलतात. हा नाही पण सांगते, कोकणाची परंपरा जशी असते की गावं बदलतात तशी परंपरा बदलतात आणि सगळ्या गोष्टी बदलल्या जातात. तर तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.